उपवास म्हणजे त्याचा खरा अर्थ हा लंघन असतो, की म्हणजे तुम्ही काही खाल्लं नाही पाहिजे. पण ज्या पद्धतीनं आता उपवास केला जातो, की ज्याच्यात इट इज नॉट फास्टिंग एनीमोर, बट इट इज फीस्टिंग. तसं जेव्हा करता, त्या पद्धतीचा उपवास जो असतो, तर त्याने वेगळे परिणाम होतात. स्वतःला जे असं म्हणतात सिस्टम रिसेट सारखं असतं, तर ते इट्स नॉट प्रोव्हन, पण हरकत काही नाहीये. म्हणजे इनफॅक्ट फास्टिंग स्टेटमध्ये जर तुम्ही वर्कआउट केला, तर काही-काही पेपर्समध्ये असंही दिसून आलंय, की तुम्हाला तो जास्त इफेक्टिव्ह असतो. नमस्कार, मी अमिता. मी गौरी. वेलकम टू तुमचं आणि आमचं सेम असतं पॉडकास्ट. श्रावण जवळ आलाय म्हणजे उपवास सुरू होणार. लोकांच्या मनात खूप प्रश्न असतात की उपवासाच्या दिवशी काय खावं. खूप लोकांना ऍसिडिटी पण होते. तर मग आज आपण उपवासाबद्दल चर्चा करूया. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे उपवास आपल्या तब्येतीसाठी चांगला आहे की वाईट आहे? हा प्रश्न खूप मजेदार आहे, कारण उपवास म्हणजे त्याचा खरा अर्थ हा लंघन असतो, की म्हणजे तुम्ही काही खाल्लं नाही पाहिजे. तसं केलं तर वेगळे परिणाम होतात. पण ज्या पद्धतीनं आता उपवास केला जातो, की ज्याच्यात इट इज नॉट फास्टिंग एनीमोर, बट इट इज फीस्टिंग. आता उपासाच्या निमित्ताने आता उपवास का करायचा, की म्हणजे वेगवेगळे छान-छान आपल्याला खायला मिळणार. साबुदाणा वडा, मिठाई. वड्यासाठी. हां, म्हणजे साबुदाणा खिचडी, वडा त्याचसाठी ना, किंवा वेगळे जे दाण्याची आमटी वगैरे असं त्यासाठी. तसं जेव्हा करता, त्या पद्धतीचा उपवास जो असतो, तर त्याने वेगळे परिणाम होतात. जो स्टँडर्ड म्हणजे उपवास आहे, की जसं मी म्हटलं, की उपवास म्हणजे लंघन, की म्हणजे काही न खाणे, हा उपवासाचा खरा अर्थ असतो. तसं जर तुम्ही केलं, तर तुम्हाला म्हणजे एक तर म्हणजे हरकत काही नसते तसं करायला. आणि मुळात काय होतं, की तुम्ही जे अखंड जर टिपिकली जास्त ओव्हर ईटिंग किंवा गरजेपेक्षा जास्त खाण्याची सवय असेल, तर एखादा दिवस मधनं तुम्ही कमी जर खाल्लं किंवा नाही खाल्लं, तर तुम्हाला बेनिफिट म्हणजे की जरा हलकं वाटणं किंवा थोडं झोप वगैरे, अलर्टनेस वगैरे पण वाढतो असं थोडं रिपोर्ट करतात, की म्हणजे लोकं म्हणतात, की आम्ही जेव्हा उपवास करतो किंवा काही खात नाही, तेव्हा आम्हाला लाईट वाटतं आणि अलर्ट वाटतं. तर असे इफेक्ट होऊ शकतात. उपवास तुम्ही करू शकता का? करू शकता. करायची गरज आहे का? तर नाही. म्हणजे सगळ्यांनीच काही करायची गरज नाही. आणि खास करून जर तुम्ही दुसऱ्या साबुदाणा वड्याचा उपवास जर करायचा असेल, म्हणजे त्यासाठी किंवा पक्वान्न खायची असेल म्हणून जर उपवास करायचे असेल, तर त्यापेक्षा म्हणजे एकादशी दुप्पट खाशी करण्यापेक्षा काही न केलेलं बेटर आहे. नॉर्मलच ठेवा असं. ॲसिडिटीचं जे तू म्हणालीस ना, ते का होतं परत? कारण अति खाणं होतंय. म्हणजे उपवासाचा उपवास राहिलाच नाही, जास्त खाणं झालं, त्यामुळे होतं. तर बेनिफिट जर तुम्हाला उपवासाचा किंवा फास्टिंगचा बेनिफिट जर हवा असेल खरंच, काही कुठल्याही अँगलनी असं, तर तुम्हाला त्याचं लंघनच केलं पाहिजे. साबुदाण्याची खिचडी खाऊन ते होणार नाहीये. बर. पण ज्यांना अगदीच लंघन करणं शक्य नाहीये, तर त्यांनी मग कसा उपवास करावा? म्हणजे उपवास करण्याची कुठली योग्य पद्धत आहे? उपवास करण्याची योग्य पद्धत म्हणजे की तुम्ही मुळात काय करता, की सात्विक, लाईट खायला पाहिजे. ठीक आहे, की म्हणजे तुम्ही तेव्हा तळलेलं, तुपकट, भयंकर गोड असे पदार्थ नाही खाल्ले पाहिजेत. मग गुड मेथड वुड बी, की आता तुम्ही साबुदाण्याच्या खिचडी किंवा साबुदाण्याच्या ऐवजी तुम्ही भगर जी असते, की म्हणजे वरीचा तांदूळ ज्याला म्हणतो आपण. तर वरीचा तांदूळ जो आहे, अ, किंवा भगर जी आहे, तर त्याचं तुम्ही म्हणजे ते खाऊ शकता. त्याला फोडणीची म्हणजे भगर वगैरे असं पण करू शकता. त्याच्याबरोबर दही, फळं ह्याच्याकडे म्हणजे लक्ष ठेवा. साबुदाण्याचे कटलेट, साबुदाण्याची मिठाई, त्याचा केक, लाइक शिंगाड्याच्या पिठाचे बेदाणे-बेदाणे किंवा चिप्स वगैरे. हो, चिप्स पण किंवा कारण चिप्स तर अगदी म्हणजे हलके-फुलके वाटून खातात, पण ते अजिबात हलके-फुलके नसतात. तर तसं डीप फ्राईड वगैरे तसे पदार्थ नका खाऊ. लाईट ठेवा. जास्त भर तुमचा फ्रुट्स आणि दही, दूध याच्याकडे जर तुम्ही कल ठेवलात, तर दॅट इज गोइंग टू बी बेटर फॉर यू. पण मग खूप लोक फक्त फळ आणि दूध एवढंच, म्हणजे फळ खाऊन दूध पिऊन असाच उपवास करतात. तर मग तो योग्य आहे का? करू शकता ना. जर तुम्हाला काही त्यांनी म्हणजे डोकेदुखी किंवा तुम्ही नुसतंच फळ खाऊन किंवा पोटातनं आवाज येतोय, पोट दुखते कारण भूक लागून, अति भूक लागून पण तुमचं पोट वगैरे दुखू शकतं. तसं काही होत जर नसेल आणि तुम्हाला तेवढं म्हणजे पचतंय, तर तुम्ही दूध आणि फळ असं करून पण करू शकता. म्हणजे जर ऑफकोर्स
की ह्या प्रकारचा उपास जो आहे हा तुम्ही 1 किंवा 2 दिवस करणार असाल तर. तुम्ही जर बरेच दिवस करणार आहे म्हणजे महिनाभर जर असा उपास चालवणार असाल, तर मात्र तुम्हाला न्यूट्रिएंट डेफिशियन्सीजची म्हणजे एक दाट शक्यता असते त्याच्यात. कारण मग तुम्ही जे खाण्याचे आपले जे अवसर आहेत, म्हणजे तेवढं आपल्याला खायलाच मिळालं नाही. तुम्ही बंदच अमुक एक जेवण बंदच जर करून टाकलंय, तर मग त्याच्यातनं जे मिळणारे आपल्याला पोषक तत्व जी आहेत, ती काही मिळणारच नाही ना, कारण आपण ते खाल्लेच नाहीत काही पदार्थ असं. त्यामुळे लाँग टर्मसाठी नाही, पण एखाद दिवस करायला नुसतं दूध, फळं जरी खाऊन केलं तरी काही हरकत नाहीये. खूप लोकं म्हणजे कुठला सण आहे हं. किंवा कुठल्या देवासाठी उपवास नाही करत, तर त्यांना असं वाटतं की उपवास करून बॉडी डिटॉक्स होते. तर ती हं. खरंच होते का? ग्रेट क्वेश्चन. डिटॉक्स इज अ स्कॅम. हं. ओके. डिटॉक्स वगैरे असला काही प्रकार नसतोच. कारण आपलं डिटॉक्सचं काम कोण करतं? डिटॉक्सिफिकेशन म्हणजे काय, की शरीरात जे असे काही रसायनं जर असतील, की जे तुम्ही आपल्याला हानिकारक आहेत, अपायकारक आहेत, तर ती काढून टाकण्याचं काम जे आहे ते लिव्हर आणि किडनी करतात आणि ते सक्षम असतात. तर त्यामुळे प्रत्येकाची आपापली लिव्हर आणि किडनी जी आहे ती बाय इटसेल्फ डिटॉक्सिफिकेशन ऑर्गन्स आहेत, की म्हणजे ते डिटॉक्सचं काम जे आहे ते व्यवस्थित करत असतात. आपण वेगळ्याने जाऊन काही अजून उपास करणं किंवा अमुक एक काही पदार्थ खाणं जास्त, असं काहीही करायची गरज नसते. त्यामुळे उपासाने डिटॉक्स होतं हे साफ झूट आहे, असं अजिबात काही नसतं. पण मग उपवास केल्याने ॲसिडिटी का होते? कारण तुम्ही उपास करताना काय खाताय? जे आता जर मी एखादा साबुदाण्याची खिचडी किंवा वडा किंवा असं काही जे उपवासाचे पदार्थ आहेत ते बघितले, तर त्याच्यात काय आहे? पहिली गोष्ट साबुदाणा आहे. दुसरी गोष्ट भरपूर तेल किंवा तूप आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे दाणे आहेत. साबुदाण्याने ॲज सच काही होत नाही कारण तो ॲब्सोल्युटली प्रोसेस्ड, हायली प्रोसेस्ड असा स्टार्चच असतो. पण जे दाणे आणि तेल, तूप जे जास्त आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी होते, की ते आणि बाकी काही तुम्ही त्याच्याबरोबर फायबरवालं काही खात नाहीये ना. आता तू म्हणतीयेस, की फळ आणि दूध खातात, पण मी तर नाही बघितलंय मेजॉरिटी लोकं नुसतेच खिचडी आणि दही खातात किंवा दही पण अगदीच थोडंसं खातात असं. मग तुम्ही फक्त जेव्हा तेल, दाणे आणि साबुदाणा हेच कॉम्बिनेशन जेव्हा खाताय, तर तेव्हा देअर इज नो फायबर इन युअर फूड. मग ते एक्सेस जे बाईल आहे, तर ते ॲब्झॉर्ब करून घ्यायला काही नाहीच आहे तुमच्या त्या उपवासाच्या पदार्थात किंवा डाएटमध्ये. म्हणून मग ॲसिडिटी होते आणि मुळात काही लोकांना असं पण दाणे खाऊन किंवा बदाम वगैरे खाऊन म्हणजे नट्स जे प्रकार असतात, तर तसं खाऊन एनिवे बऱ्याच लोकांना जळजळ होतेच, ॲसिडिटी होतेच. तर तुम्हाला जर उपवासाचे पदार्थ किंवा साबुदाण्याची खिचडी वगैरे खाऊन जर जळजळ वगैरे काही होत असेल, तर त्याच्यामागे एकच उपाय आहे, की ईदर तो उपवास बंद करणे किंवा ती खिचडी वगैरे प्रकार न खाता भगर, त्याच्याबरोबर फळ, दही असं काही खाणे, दॅट विल बी मोर बेटर फॉर यू. मग आता तुम्ही जसं म्हणला, की साबुदाण्याची खिचडी खाऊ नका, वरीचा तांदूळ खा. मग अजून असं काय-काय उपवास असताना आपण खाऊ शकतो, की ज्यानी ॲसिडिटी होणार नाही किंवा डोकं दुखणार नाही किंवा अजून काही त्रास होणार नाही? हे जे तू म्हणतीये ना, मी असं नाही म्हणत आहे साबुदाण्याची खिचडी खाऊ नका. सगळे आपले जे ऑडियन्स आहेत ते म्हणतील, की नाही निषेध करायचा असं. तसं नाहीये. तुम्हाला साबुदाण्याची खिचडी खाऊन त्रास जर होतोय ना, तर तुम्ही ते नका खाऊ. पण एनिवे बरेचदा असं वाटतं, की साबुदाण्याची खिचडी म्हणजे हेल्दी आहे वगैरे असं काही नाही. म्हणजे तुम्हाला आवडतीये साबुदाण्याची खिचडी म्हणून खाताय तर बी माय गेस्ट काही हरकत नाही. पण ती थोडीशीच खा असं. चवीपुरती पदार्थ म्हणजे जर खायचंय, तर ते पोटभर खायची गरज नसते असं. आणि मग दुसरे ऑप्शन्स म्हणजे जरा कारण पेशंट्स येतात ते पण बऱ्याच वेळा विचारतात, की मग आमचा सोमवारी उपवास असतो किंवा संकष्टीच्या दिवशी उपवास असतो. मग सकाळपासून संध्याकाळी काय खायचं? तर त्याचे जरा थोडे म्हणजे उदाहरण देते तुला, की तुम्ही सकाळी जे आहे ते तुम्ही रताळं आणि दूध असं खाऊ शकता किंवा तुम्ही दुपारच्या जेवणाला मग तेव्हा तुम्ही शिंगाड्याचं थालीपीठ जे असतं किंवा उपासाच्या भाजणीचं थालीपीठ जे असतं त्याच्यात कमी थोडे दाणे घालून, दाण्याचं कूट कमी घालून असं खाऊ शकता. त्याच्यात बटाटा, रताळं, सुरण असं काही खाऊ शकताय. त्याच्याबरोबर दही खा. भेंडी काही-काही उपासात भेंडी चालते, तर ते भेंडीची भाजी खाऊ शकता त्याच्याबरोबर अजून. काकडी वगैरे पण चालते काहींकडे नाही चालत. काकडी चालत असेल, तर काकडीची कोशिंबीर खा त्याच्याबरोबर. म्हणजे खमंग काकडी जशी करतात, तर ते पण तुम्ही खाऊ शकता त्याबरोबर. अगेन दुपारी म्हणजे जेव्हा दुपारच्या वेळी जर भूक वगैरे लागली आहे, तर तेव्हा तुम्ही सुरण जे असतं, तर सुरण परतून पण आपण बटाट्याच्या भाजीसारखं सुरण करता येतं. तर बटाट्याच्या भाजीपेक्षा सुरणात फायबर जास्त असतं. आहे दोन्ही स्टार्ची ट्यूबर्सच म्हणजे पण त्यातल्या त्यात सुरण थोडंसं
म्हणजे हा स्लाइटली बेटर आहे. तर तसं तुम्ही खाऊ शकता आणि युजुअली रात्री उपास सोडतात म्हणजे तर तेव्हा मग तुम्ही चौरस आहार जो आपला पूर्ण आहे आमटी भात भाजी पोळी तसं आणि कोशिंबीर महत्वाची तर तसं खा पूर्ण. नसणार सोडणार तर मग दह्याबरोबर एखादं म्हणजे भगर फोडणीची किंवा असं खाल्लं तरी चालतंय. आता तुम्ही काय काय खाऊ शकतात हे तर सांगितलं आणि आपण प्रत्येक आपल्या एपिसोडमध्ये प्रोटीनच्या महत्वाबद्दल खूप बोलतो. सो पण मग उपवास करताना प्रोटीन मॅनेज करणं खूप अवघड जातं कारण की फिश, चिकन, एग्ज हे खाता येत नाही. मग उपवास करताना प्रोटीन कसं मॅनेज करायचं? फिश, चिकन, एग्स खाता येतच नाही आणि कडधान्यही नाही खाता येत. तर त्यामुळे तुम्हाला व्हेजिटेरियन प्रोटीन्सचे पण ऑप्शन हे फक्त दुग्धजन्य पदार्थ जे आहेत डेअरी प्रोडक्ट्स त्याच्यातनंच मिळत असतं. तर मग एक दिवस आता जर तुम्हाला उपवास करायचाच आहे म्हणजे फॉर व्हॉटएव्हर रिझन्स म्हणजे तुम्ही गणपतीसाठी करताय का नाही बस माझी मैत्रीण करते म्हणून करताय जे काही किंवा साबुदाण्याची खिचडी खायला करताय. काही कारण असलं तरी मग तेवढा एक दिवस त्या दिवशी सोडून द्यायचं मग. प्रोटीनचा नाद असा आणि मग दुसऱ्या दिवशीपासून व्यवस्थित जेवायला लागायचं. जेव्हा बराच काळ म्हणजे एकदाच जेवून किंवा महिनाभर उपवास वगैरे करतात ना किंवा 9 दिवस नवरात्रात पण 9 दिवस उपवास करतात. मग तेव्हा मग त्रास होतो मग तुम्हाला कारण प्रोटीन तुमचं मिळत नाही. ऑल्दो तू मला विचारशील ना तर व्हे प्रोटीन जे आहे ना ते दुधापासूनच बनलेलं असतं. तर म्हणजे जर चालत असेल उपासात मला उपासाचे नियम असे माहीत नाही. पण दुधापासूनच बनलेलं व्हे प्रोटीन असतं तर त्याचं तुम्ही जसं आपण केळ्याबरोबर म्हणजे शिकरण करतो तर तसं केळं आणि व्हे ब्लेंड करून त्याचं मिल्कशेक तसं पण पिऊ शकता म्हणजे तुम्ही स्मूदी सारखं असं दॅट विल स्टिल गिव्ह यू प्रोटीन. नसेलच चालत तर मग एक दिवस जाऊ द्या. काय नाही झालं प्रोटीन असं. जास्त दिवसाचा उपवास असेल तर पण मात्र तुम्हाला मग अशक्तपणा किंवा तुम्ही प्रोटीन डेफिशियन्सी एवढी झालेली असते, तर त्यामुळे मग पाय दुखणं, गळा ठेवणं असे प्रकार होऊ शकतात. मग आता त्याला नाईलाज आहे. मग तुम्ही यू हॅव टू चूज ना, म्हणजे काय करायचंय आपल्याला नक्की ते. मग उपवास करायची अशी काही पद्धत तर तुम्ही सांगितली, की काय खाऊ शकता, काय नाही. मग त्याची काही म्हणजे किती दिवस करू शकतो, किती दिवसापर्यंत म्हणजे त्रास नाही होणार, असं काही आहे का? कारण की खूप लोकं अगदी निर्जळी उपवास करतात, पाणी देखील पीत नाहीत. हो. मग त्यांना काय त्रास होऊ शकतो? एकदम पाणी नाही प्यायलं तर डिहायड्रेशन होऊ शकतं. अचानक तुम्ही खूप पाणी प्यायला लागला, की मग तुम्हाला भयंकर म्हणजे उलटी वगैरे सारखं पण होऊ शकतं तुम्हाला. कारण दिवसभर जर तुम्ही नाही प्यायला किंवा 24 तास तुम्ही अजिबात काही पाणी नाही प्यायलात आणि ऑफकोर्स म्हणजे उलटी सारखं वाटणं किंवा पाणी पिऊन एकदम असं उमासा आल्यासारखं पण होऊ शकतं. हा एक खूप छोटा भाग झाला. तुम्ही जर आता खूप वेळा असं होतं, की हल्ली ऑफिस वगैरे असतं, पण त्या दिवशी तुम्ही निर्जळी उपवास केलाय, मग तेव्हा तुमचं कामात लक्ष नाही लागणार कारण डिहायड्रेशनमुळे मग तुमचं डोकं दुखणार वगैरे असं होतं. तर मला विचारशील तर म्हणजे आय वुडंट रेकमेंड निर्जळी उपवास कोणाचसाठी. पण जर करतच असाल तर मग नंतर जेव्हा पाणी तुम्ही पिणार आहात, तर तेव्हा ते ORS सारखं म्हणजे पाणी प्या, की म्हणजे लिंबू सरबत, मीठ घालून असं जर तुम्ही या रूपात प्यायलात, तर ते पटकन ॲब्झॉर्ब होईल, नीट ॲब्झॉर्ब होऊन राहील शरीरात नुसतं पाणी पिण्यापेक्षा. याची काळजी घ्या आणि खूप जास्त वेळा असा निर्जळी उपवास करू नका. म्हणजे किंवा इव्हन बरेचदा जसं गुजरातमध्ये मी मोठी झाले. गुजरातमध्ये पण एकदाच जेवायचा असा उपवास करायची पण खूप पद्धत आहे. तर त्याला एकटाणू म्हणतात. तर तसा जर तुम्ही उपवास करत असाल आणि मग म्हणाल, की पण माझे केस गळतायत, तर त्याला काही अर्थ नाही. कारण तुम्ही स्वतःला जी नरिशिंग अपॉर्च्युनिटी आहे, की जेव्हा तो खाऊन आपल्याला ते न्यूट्रिएंट्स मिळू शकत होते, ते न खाऊन तुम्ही घालवली ना ती म्हणजे जी अपॉर्च्युनिटी होती ती. तर त्यामुळे तसा त्रास होतो मग त्याने. त्यामुळे इतकं खूप लांब काळ नुसतंच एकदा जेवण वगैरे असे करू नका उपवास. मग खूप लोकं मी पाहिलंय आजकाल इंटरमिटेंट फास्टिंग करतात. त्याचा ट्रेंड आलाय सध्या. तर मग ते फायदेशीर आहे का? त्यांनी वजन कमी होतं का? हे बघ इंटरमिटेंट फास्टिंग जे आहे ना, ते आणि हे जे आपण उपवास करतो म्हणजे खाऊन किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन जे उपवास केले जातात, त्याच्यात खूप फरक आहे. इंटरमिटेंट फास्टिंग म्हणजे दुसरं काही नसतं, फक्त जर आता मी सकाळी उठल्यापासून म्हणजे 7 पासून खाणं सुरू करून रात्री 12 पर्यंत खाणं बंद करणार असेन, तर त्याऐवजी मी फक्त 8 ते 6 या दरम्यान किंवा सकाळी 10 ते 6 अशा दरम्यान असं खाणं जे आहे ते म्हणजे मी माझं खाण्याची जी विंडो आहे, जेवढा किती काळ मी खाऊ शकणार आहे, खाणार आहे, जेवणार आहे, ते मी छोटी करून टाकते. तेवढं म्हणजे एक निश्चित केलेल्या वेळेतच मी जेवणार. असं केलं म्हणजे इंटरमिटेंट फास्टिंग असतं. बाकीच्या वेळात तुम्ही काही जेवणार नाही.
इंटरमिटेंट फास्टिंग इज अन इफेक्टिव्ह टूल. म्हणजे तुम्ही एक आपल्याला जर एखाद्याला होतं ना, की नाही मला कंट्रोल नाही होते खाणं किंवा मला थांबवताच येत नाही. मग मनाला एक ती शिस्त जर तुम्ही घातली, की मी या ते या वेळेतच जर खाणार आहे, तर त्यातल्या त्यात तुमचं थोडं जे काही कॅलरी इंटेक आहे, जे काही तुम्ही जास्त अति खाणं जे होणार असतं, तर ते जरा थोडं कमी होतं एवढाच. म्हणजे बाकी काही त्याचे मॅजिकल सुपर पॉवर्स आहेत किंवा ऑटोफेजी वगैरे सारखे पण प्रकार बरेच हल्ली त्याचं चर्चा होते इंटरमिटेंट फास्टिंगच्या बाबतीत. तर तसं एवढं काही त्याचं बेनिफिट नाही म्हणजे नॉट प्रोव्हन. फास्टिंग जे म्हणतात म्हणजे तुम्ही काही 8 तास किंवा दिवसभर न खाऊन वगैरे जर एखादा स्वतःला जे असं म्हणतात सिस्टम रिसेट सारखं असतं, तर ते इट्स नॉट प्रोव्हन. पण हरकत काही नाहीये जर तुम्ही दिवसभर काही एक दिवस नाही खाल्लं तर. पण ते सारखं-सारखं व्हायला लागलं तर मात्र त्रास होऊ शकतो. खूपदा डॉक्टर असं म्हणतात, की डायबिटीजवाल्या लोकांनी, थायरॉइड ज्यांना असेल त्या लोकांनी उपवास करू नये. तर मग असा कुठला गट आहे का, ज्या लोकांनी उपवास करू नये किंवा न केलेला बरा आहे? गरोदर बायका, इव्हन लॅक्टेटिंग मदर्स की म्हणजे स्तनपान ज्या करतात त्या बायका आणि डायबिटीजचे पेशंट्स जे आहेत ते, हार्टचे पेशंट्स जे आहेत ते, हायपरटेन्शन ज्यांना आहे ते, सो थायरॉइडचे जे पेशंट्स आहेत ते, ह्या सगळ्यांनी म्हणजे ज्यांचं एनर्जी सायकल्स गडबडलेल्या आहेत, त्यांनी कुणीही उपवास करू नये. का बरं? कारण तुम्ही जेव्हा खात नाही म्हणजे एकीकडे तुम्ही डायबिटीजची गोळी घेत असतो. त्या डायबिटीजचंच उदाहरण देते चल. कारण खूप कॉमन आहे हल्ली डायबिटीज. तर डायबिटीजची तुम्ही गोळी घेताय की कशासाठी? की आपली जी रक्तातली जी साखर आहे ती तेवढ्या रोज घेतो ना आणि आपण एकदा घेऊन त्याचा 30 दिवस उपयोग असं काही नसतं त्याचा प्रकार. तर ती रोजच्या रोज जी तुमची रक्तातली साखर आहे ती कमी होण्यासाठी किंवा इन्सुलिन जे काम करतंय तर त्याचं इफेक्टिव्हनेस वाढवण्यासाठी म्हणजे इन्सुलिनचा कार्य वाढवण्यासाठी म्हणून आपण ती गोळी घेत असतो. मग आता त्याचा प्रिमाइस काय असतो? त्याच्यात काय गृहीत धरलेलं असतं की तुम्ही खाणार आहे. कारण मुख्यतः डायबिटीज जो आहे हा वेडं-वाकडं खाण्यामुळे झालेला आजार आहे. खूप म्हणजे स्पष्ट शब्दात सांगायचं तर. मग अशा वेळी जर आपण खातच नाहीये, पण गोळी तर घेणार. मग त्याच्यात तुम्हाला चान्सेस ऑफ हायपोग्लायसेमिया होतात, की म्हणजे अचानक माझी शरीरातली साखर जी आहे ती रक्तातली साखर अति कमी झाल्यामुळे मला चक्कर येणं किंवा घाम-घाम येणं असं किंवा अशक्तपणा येणं, गळाट येणं असं होऊ शकतं आणि दॅट इज अ रिस्क. जर तुम्हाला डायबिटीज असेल तर हायपोग्लायसेमियामुळे तुम्हाला चक्कर येणं हे एक खूप मोठं रिस्क फॅक्टर आहे. म्हणून तुम्ही डायबिटीज जर असेल तर ते अव्हॉइड केलं पाहिजे. गरोदर बायकांनी तर त्यांनी खाण्याचीच गरज आहे. त्यांनी म्हणजे व्यवस्थित खाल्लं पाहिजेच त्यामुळे त्यांनी उपवास नाही करू आणि इव्हन हायपोथायरॉइडिझम वगैरेमध्ये पण सिमिलर होतं, की तुमचं जेव्हा तुम्ही ती गोळी घेताय, की तुमची एनर्जी सायकल थायरॉइड लेव्हल्स म्हणजे मेंटेन करायला, तर त्याच्यात तुम्ही जर काही न खाण्याचे प्रकार केलेत किंवा दुसरा प्रॉब्लेम काय होतो, उपवास जेव्हा करतो ना, तर तेव्हा सगळे जे तू पदार्थ बघशील जसं तू म्हणाली, की प्रोटीन नाहीये, की नाही प्रोटीन कुठे आहे, कशात आहे असं. तर तसंच कार्ब्स पण खूप असतात. कर्बोदकांनीच बनलेलं पूर्ण डायट आहे, की म्हणजे तुमचा साबुदाणा, बटाटा, भगर, सगळ्यात सुरण, रताळं, शिंगाडे इज ओन्ली कार्ब्स. तर तुम्हाला फक्त जर कार्बोहायड्रेट्स मिळतायत, तर अशात तुमचं जे ग्लायसेमिक लोड आहे, म्हणजे जे आपण डायबिटीजच्या एपिसोडमध्ये मी एक्सप्लेन केलं होतं, की ग्लायसेमिक लोड, ग्लायसेमिक इंडेक्समधला फरक काय असतो तो. तर ग्लायसेमिक लोड प्रत्येक मीलचं तुमच्या खूप जास्त वाढतं. तर त्यामुळे पण जरी तुम्ही खाऊन म्हणजे उपवास हा न खाता जरी नाही केला, पण खाऊन केला आणि मग ते खाण्यात जर तुमचे फक्त कर्बोदकच असतील, जर कार्ब्सच फक्त आहेत, तर ग्लायसेमिक लोड वाढतो आणि त्याने पण तुमची शुगर्स खूप वाढूही शकतात असं. सो ईदर वे जर तुम्हाला असे काही आजार असतील, तर तुम्ही म्हणजे उपवासाचे पदार्थ खाऊन पण उपवास नाही केला पाहिजे आणि काही न खाता पण उपवास नाही केला पाहिजे. बरोबर. खूप महत्त्वाचा प्रश्न होता हा, कारण की खूप बायकांना डायबिटीज झालाय ह्याचं दुःख कमी आणि मी उपवास करू शकत नाही त्यामुळे ह्याचं दुःख जास्त असतं. हे उपवास करून म्हणजे आपण समजा 2-3 दिवस उपवास केला, तर मग अचानक वजन कमी होऊ शकतं का? आणि ते फायद्याचं आहे का? अरे वाह! मस्त प्रश्न आहे. वजन कमी होणार ना. आपण जर एकदम कमी खायला लागलोय किंवा अ, तुम्ही वेगळंच जर खाताय. आता जर आपण ते साबुदाण्याचा खिचडीवाला उपवास केला ना, तर वजन नाही कमी होणार. कारण कार्ब्स जे आहेत, जेव्हा तुम्ही कर्बोदके जेव्हा खाता, तर ते जास्त पाणी धरून ठेवतात आपल्या शरीरात असं. तर त्याचा अर्थ हा नाही म्हणत हे नाही म्हणत आहे मी, की तुम्हाला वजन कमी करायचं तर कार्ब्स बंद करा, असं नाही म्हणत आहे मी. पण जेव्हा आपण साबुदाणा किंवा असे जास्त कर्बोदकांवालं जेवण जेव्हा खातो, तर तेव्हा पाणी जास्त धरलं जातं आणि मग तुम्ही जर वजन तुमचं बघाल, तर ते तुम्हाला आढळेल की थोडं वजन वाढलंय. पण हेच जर तुम्ही नुसतं बाकी सगळं काही नाही खाते मी,
साबुदाणा वगैरे पण नाही खाते, की आता बास फारच झालं, अमिता बोलली खूपच असं ह्याच्यात. पण नुसते फ्रुट्स, दही असं जर खाऊन मी करते, 3 दिवस मी असा उपवास केला आणि मग मी वजन काट्यावर उभी राहिले, तर 100% माझं वजन एखाद्या किलोनी तरी कमी झालेलं दिसणार आहे. ते का बरं? कारण ते त्याला वॉटर वेट म्हणतात, की म्हणजे जे आपल्या कार्ब्स जे असतात, तर ते असे स्पंजसारखे असतात. ते पाणी धरून ठेवतात. तेच कमी झालेले असले किंवा तेवढं जे त्याने धरून ठेवलेलं जे वजन असतं पाण्याचं, ते कमी होतं. साधं उदाहरण आहे, की ब्रेडला आपण पाण्यात बुचकळलं तर कसं त्याच्यात पाणी धरलं जाणार आहे, तसंच आपल्या शरीरात, पोटात पण होत असतं. कार्ब्स जे आहेत ते धरून ठेवतात. ते कमी खाल्ल्यामुळे मग तुमचं वजन कमी होणार, वॉटर वेट थोडं. पण ते काही पर्मनंट वेट लॉस होतो का? तर नाही. ते तुम्ही परत नॉर्मल खायला लागलं, की ते लगेच परत येतं. त्यामुळे वेट लॉससाठी उपवास हा प्रकार अजिबात म्हणजे काही म्हणजे कामाचा नाहीये असं. मग जे लोकं खाऊन-पिऊन उपवास करतात त्यांचं तर ठीक आहे. पण जे निर्जळी उपवास करतात, ते उपवासाच्या दिवशी वर्कआउट करू शकतात का? ओह! ग्रेट क्वेशन. तुम्ही करू शकता वर्कआउट असं नाहीये. पण इनफॅक्ट फास्टिंग स्टेटमध्ये जर तुम्ही वर्कआउट केला, तर काही-काही पेपर्समध्ये असंही दिसून आलंय, की तुम्हाला तो जास्त इफेक्टिव्ह असतो. म्हणजे तुम्ही तुमचं मसल ग्रोथ वगैरे तेव्हा जास्त चांगली होऊ शकते. होऊ शकते. सगळ्यांची नाही. याचा अर्थ आहे नाही, की उपवास करून किंवा काही न खाऊनच तुम्ही जिमला जायला पाहिजे असंही नाही. पण तुम्हाला स्वतःची लेव्हल बघायची आपण. ओके, की म्हणजे आता मी जर मला नाही होते, माझ्यात शक्ती नाही उरत आहे आणि मी निर्जळी उपवास केलाय आणि जाऊन मी ट्रेडमिलवर पळायचा प्रयत्न केला किंवा वेट्स लिफ्ट करायचा प्रयत्न केला अँड यू फाइंड की म्हणजे मला नाही, शक्ती नाही पुरत आहे, तर मग नका करू तसं. पण काही होत नसेल, तर तुम्ही करू शकता. पण एक लक्षात घ्या, की आपण कधीही व्यायाम केला, की आपलं डिहायड्रेशन होतं ना, म्हणजे आपल्याला अजून पाणी प्यावंसं वाटतं व्यायाम केल्यावर आणि मग त्यातून परत तुम्ही निर्जळी उपवास केलाय. तर हे म्हणजे टॉर्चरच करण्यासारखं आहे स्वतःला असं. तर त्यामुळे नका करू एक दिवस व्यायाम इज व्हॉट आय वुड से नुसतंच वॉक वगैरे करा असं. पण ऑन पेपर करू शकताय. अशी बरीच लोकं असतात जे महिनाभर उपवास करतात. हं. त्या उपवासांमध्ये ना भाज्या चालतात किंवा अजून काही पदार्थ चालत नाहीत. हं. मग अशा लोकांनी उपवास केल्यावर त्यांना काही त्रास होत नाही का? होतो ना, 100% होतो. कारण माझ्या शाळेत पण एक असा होता मुलगा, की जो करायचा 15 दिवस उपवास करायचा आणि मग नंतर परत खायचा आणि असे बरेच वेळा करतात किंवा गुजरातमध्ये ना महिनाभर म्हणजे उपवास करायचे, की म्हणजे नाही आता मी केलं, की मी बारीक होईन अशा ह्याच्यात. मग नंतर काय व्हायला लागतं, तुम्ही बारीक झालात, तुम्ही महिनाभर एवढं कारण खाल्लंच नाहीये काही, तर तुम्हाला यू लूज वेट. पण त्यानंतर तुमचे केस गळायला लागतात किंवा तुम्ही भाज्या एवढ्या कमी खाल्लेल्या असतात, जसं तू म्हणालीस तसं, कारण उपवासात बऱ्याच भाज्या चालत नाहीत. त्यामुळे बरेच वेळा फॉलेटच्या डेफिशियन्सीज म्हणजे फॉलिक ॲसिडची डेफिशियन्सी होऊन मग तुम्हाला तोंड येणं किंवा ओव्हरऑल तुमची कॉन्स्टिपेशन होणं खूप कॉमन आहे. उपवास जेव्हा तुम्ही करता तेव्हा इम्युनिटी कमी होणं, असे बरेच तुम्हाला प्रॉब्लेम्स होतात. केस गळायला लागतात. कारण बायोटिन वगैरे पण तुम्हाला काही मिळत नाही त्याच्यातनं. जे न्यूट्रिएंट्स असतात ते मिळत नसल्यामुळे त्याच्यावर अपाय तर होतोच. म्हणजे असं अजिबात हे नाही, की काहीच नाही होत किंवा काही चांगलं होतं खूप जास्त असंही काही नाही होत. वजन कमी करायला म्हणून जे असं करतात ना, की म्हणजे उपवास करून वजन कमी केलं असं, तर त्याच्यात कसं होतं, की जेव्हा तुम्ही परत नॉर्मल जेवायला लागता ना, तर ते पुन्हा 15 दिवसात तुम्ही जिथे होतात म्हणजे उपवास ते महिनाभराचे सुरू करायच्या आधी तिथेच येऊन पोहोचता. म्हणजे हे सस्टेनेबल नाहीये. अजिबातच सस्टेनेबल नाही आणि मग त्यामुळे तुम्ही हे असे रिलिजियस फास्ट किंवा असे उपवास जे असतात, की थोडा वेळ करायचे आणि ते वजन कमी करण्यासाठी तर तसे अजिबात वापरले नाही पाहिजेत. इन फॅक्ट इट्स क्लासिफाईड ॲज डिसऑर्डर्ड ईटिंग. हा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा. कमेंट्समध्ये आम्हाला तुमचे प्रश्न विचारा किंवा तसं मराठी@gmail.com वरही तुम्ही विचारू शकता. हा एपिसोड जो आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचवायची जबाबदारी तुमची आहे. श्रावण उपासाचा सीझन आलेला आहे. आपल्या घरच्या सगळ्यांना हा एपिसोड नक्की दाखवा म्हणजे मग सगळे योग्य पद्धतीनं उपास जर करायचाच असेल तर करू शकतील. आणि लक्षात ठेवा नेहमीच तुमचं आणि आमचं सेम असतं.